ऐकलत का? विक्रम येतोय. 2 वर्षात येतोय ना. खूप आनंद झालाय. काय करून काय नको असं सुचतच नाहीये. काय काय तुमच्याशी मी बोलत बसले. चला मला जायचंय, मला खूप काम आहेत. ये कधी पण तो. काय करू? साफसफाई करायला लागेल. त्याच्या आवडीची खीर बनवते. हा त्याला खूप आवडते ना. आता कोणाची फोन आहे? त्याचाच असेल. हॅलो. काय? असं नाही होऊ शकत आहे पण. नाही, असं नाही होऊ शकत. असं नाही होऊ शकत. विक्रम. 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 काय रे बाळा, तुझ्या आईला सोडून काय गेलास? सांग ना विक्रम, काय झालं मला? 7 वर्षाचा होता माझं बाळ. अशाच एका हल्ल्यात त्याच्या डोक्यावरून पित्याचं छत्र उडून गेलं. खूप कोसळून गेले होते. काही सुचत नव्हतं. एक 7 वर्षाच्या मुलाला घेऊन आयुष्य काढायचं एकटीने. तेव्हाच ठरवलं, माझ्या विक्रमला खूप शिकवायचंय, मला मोठं करायचंय. त्याच्या वडिलांसारखं शूरवीर बनवायचंय माझ्या बाळाला. त्याची ओळख, त्याच्यात खूप पराक्रम करावेत. मग तेच मग तेच स्वप्न उराशी बाळगून मी खूप प्रयत्न केले. माझ्या विक्रमला शिकवलं, मोठं केलं, सैन्यात भरती केलं. त्याने खूप मेहनत केली, नाव कमावलं माझ्या बाळाने, खूप पदकही मिळवली. मग स्वबळावर मोठ्या पोस्टला गेला आणि देशासाठी स्वतःचं सर्वस्व पणाला लावलं. सीमेवरती पोस्टिंग झाली. पोस्टिंग झाल्यामुळे विक्रम वर्ष घरी येत नव्हता. अधूनमधून फोनवर चौकशी करायचं माझी. शेवटी तूच होतास रे माझा. पण तुला माझ्यापेक्षा त्या भारत मातेची खूप काळजी होती. तिची तुला सेवा करायची होती ना बाळा. आज बघ ना, 2 वर्षानंतर येणार होतस तू. तुझ्यासाठी केली केली होती रे. गावावर सांगितलं होतं. पण आता तू कधीच नाही भेटणार मला बाळा. का? शेवटी या भारत मातेला स्वाभिमान वाटेल आणि त्याच्या आईची मान गर्वाने आणि अभिमानाने उंचावेल असं काम करून गेलंय माझं बाळ आज. माझं लेकरू. आणि मला सोडून गेले ते कायमच. पण या गोष्टीचं मला दुःख नाहीये बाळा, की तू मला सोडून गेलायस. तू तुझं कर्तृत्व दाखवलंस आणि भारत मातेचं संरक्षण केलंस. माझा विक्रम आज शूर झालाय. शूर झालाय माझा विक्रम आज. वीर झालाय. त्याने त्याचं स्वतःची कामगिरी चोख बजावून दिली. मला, तुझ्या आईला, तुझं खूप गर्व आहे. खूप अभिमान आहे माझ्या बाळात. मी तुझ्या या कामगिरीला सॅल्यूट करते. स्टॉप.